मंडळी, रोजच्या जीवनात बरेच वेळा आपली फसवणूक होते आणि मग आपण कोणावर तरी विश्वास ठेवतो आणि त्या विश्वासाला तडा जातो. त्या विषयावरच आजची माझी कविता आहे. कवितेचं नाव आहे ओरखडे. सगळे समजूनही प्रवाहासोबत वाहत होते, त्यांचे फसवणे उघड्या डोळ्यांनी मी पाहत होते. सगळे समजूनही प्रवाहासोबत वाहत होते, त्यांचे फसवणे उघड्या डोळ्यांनी मी पाहत होते. भेटण्याचे संकेत जर पूर्वनियोजित होते, भेटण्याचे संकेत जर पूर्वनियोजित होते, तर विचारण्याची औपचारिकता मी उघड्या डोळ्यांनी पाहत होते. अभेद्य भिंतीचे पोखरणे हळूहळू चालत होते. अभेद्य भिंतीचे पोखरणे हळूहळू चालत होते. ढासळणारी माती मी उघड्या डोळ्यांनी पाहत होते. बहरलेल्या बागेत बांध घालणे चालूच होते. बहरलेल्या बागेत बांध घालणे चालूच होते. विखुरलेल्या फुलांना मी उघड्या डोळ्यांनी पाहत होते. विखुरलेल्या फुलांना मी उघड्या डोळ्यांनी पाहत होते. आनंदात बागडताना गटबाजीचे बीज पेरणे चालूच होते. आनंदात बागडताना गटबाजीचे बीज पेरणे चालूच होते. पसरलेल्या विटा मी उघड्या डोळ्यांनी पाहत होते. विश्वासाच्या विश्वासाला तडा पाडणे चालूच होते. विश्वासाच्या विश्वासाला तडा पाडणे चालूच होते. मनावरचे ओरखडे मी डोळे मिटून अनुभवत होते. मी डोळे मिटून अनुभवत होते. मंडळी, तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आजची माझी कविता कशी वाटली ते कमेंट करून जरूर कळवा.